नमस्कार. आज आपण रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी पारंपरिक असा अडुळसाचा काढा कसा करायचा ते पाहूया. अडुळसा ही एक औषधी वनस्पती आहे. या काढ्यामुळे खोकला, सर्दी, डोकेदुखी, कफ लगेचच बरा होण्यास मदत होते. रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी हा काढा रामबाण उपाय आहे. चला तर मग हा सोपा काढा कसा करायचा ते पाहूया. मी तर काही अडुळसाची 2-3 पाने घेतली आहेत. आज आपण याचाच काढा करूया. तुम्ही जर थोडीशी विचारपूस केली तर हे अडुळसाची पानं तुम्हाला सहजरित्या उपलब्ध होतील. ही पानं पहिले हाताने कापून घेऊया. यानंतर मध्यम आचेवर एका खोलगट पातेल्यामध्ये जवळपास 1.5 ग्लास पाणी घेऊया. या पाण्याला चांगली उकळी आणूया. पाण्याला हळूहळू चांगली उकळी फुटली आहे. त्यामध्ये अडुळसाचे पाने घालूया. यानंतर 4 मिरे घालूया, 2 लवंगा घालूया आणि किसलेलं आलं थोडंसं घालूया. यानंतर जवळपास 2 टेबलस्पून बारीक केलेला गूळ घालूया. असे हे सगळे जिन्नस पाण्यामध्ये घातल्यानंतर चांगले हलवून घेऊया आणि चांगले उकळून घेऊया. जवळपास 10 मिनिटं हा काढा आपण उकळून घेऊया. कफावर, विशेष करून फार दिवस येणाऱ्या खोकल्यावर हा काढा नियमित पिल्यास नक्की आराम मिळेल. या काढ्याच्या नियमित सेवनाने कफ पडतो, घसा साफ होऊन चांगला आराम मिळतो. डोकेदुखी असल्यास हा काढा नक्की करून पिला पाहिजे. याने डोकेदुखी थांबण्यास मदत होते. शिवाय यामध्ये लवंग आणि आलं घातल्यामुळे मळमळ नाहीशी होऊन ताजंतवानं वाटतं. मिरे आल्यामुळे पचनशक्ती सुधारून भूक वाढवण्यास मदत होते. गुळामुळे स्वास्थ्य उत्तम राहण्यास मदत होते. एकंदरीतच हा काढा खूप गुणकारी आहे. आपण हा काढा जवळपास 10 मिनिट चांगला उकळून घेतलेला आहे. आता गॅस बंद करूया आणि काढा गाळून घेऊया. एकदम मस्त आपला काढा पिण्यासाठी तयार झालेला आहे. जेवढा गरम पिता येईल तेवढा हा काढा गरम पिऊन आपली तब्येत चांगली ठेवा. हा गुणकारी काढ्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. सोबतच चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनपूर्वक आभार.